आय हॅव नो डाऊट्स अबाउट इट. आय हॅव नो डाऊट्स अबाउट इट. मला याबद्दल अजिबात शंका नाही. दॅट्स एक्झॅक्टली हाऊ आय फील. दॅट्स एक्झॅक्टली हाऊ आय फील. मला अगदी असंच वाटतं. आय वॉजंट अवेअर ऑफ द सिच्युएशन. आय वॉजंट अवेअर ऑफ द सिच्युएशन. मला परिस्थितीची कल्पना नव्हती. इट टुक मी अ वाईल टू अंडरस्टँड. इट टुक मी अ वाईल टू अंडरस्टँड. मला ते समजायला थोडा वेळ लागला. आय वुड अप्रिशिएट युअर ॲडवाईस. आय वुड अप्रिशिएट युअर ॲडवाईस. तुमचा सल्ला मिळाला तर मला आनंद होईल. डोंट लेट एनीवन डिस्करेज यू. डोंट लेट एनीवन डिस्करेज यू. कोणालाही तुला खचवू देऊ नको. आय एम डुईंग दिस फॉर माय फ्युचर. आय एम डुईंग दिस फॉर माय फ्युचर. मी हे माझ्या भविष्यासाठी करत आहे. वी ऑल लर्न फ्रॉम एक्सपिरियन्स. वी ऑल लर्न फ्रॉम एक्सपिरियन्स. आपण सगळे अनुभवातून शिकतो. यू शुड बी प्राऊड ऑफ युअर सेल्फ. यू शुड बी प्राऊड ऑफ युअर सेल्फ. तुला स्वतःचा अभिमान वाटला पाहिजेत. अभिमान म्हणजे प्राऊड. आय वॉजंट रेडी टू आन्सर दॅट क्वेश्चन. आय वॉजंट रेडी टू आन्सर दॅट क्वेश्चन. त्या प्रश्नाचे उत्तर द्यायला मी तयार नव्हते किंवा नव्हतो. आय विल नेवर फॉरगेट दिस मोमेंट. आय विल नेवर फॉरगेट दिस मोमेंट. हा क्षण मी कधीच विसरणार नाही. विसरणे म्हणजे फॉरगेट. दॅट्स नॉट वॉट आय वॉज एक्सेप्टिंग. दॅट्स नॉट वॉट आय वॉज एक्सेप्टिंग. मला अशी अपेक्षा नव्हती. आय डोंट लाईक मेकिंग प्रॉमिस. आय डोंट लाईक मेकिंग प्रॉमिस. मला वचने द्यायला आवडत नाही. वचन म्हणजे प्रॉमिस. एव्हरी प्रॉब्लेम्स हॅज अ सोल्युशन. एव्हरी प्रॉब्लेम्स हॅज अ सोल्युशन. प्रत्येक समस्येचा एक उपाय असतो. आय विल सपोर्ट यू नो मॅटर वॉट. आय विल सपोर्ट यू नो मॅटर वॉट. काहीही झालं तरी मी तुझ्या पाठीशी उभा किंवा उभी राहीन. इट्स नेवर टू लेट टू स्टार्ट. इट्स नेवर टू लेट टू स्टार्ट. सुरुवात करण्यासाठी कधीच उशीर होत नाही. आय नीड टू इम्प्रूव्ह माय कम्युनिकेशन स्किल. आय नीड टू इम्प्रूव्ह माय कम्युनिकेशन स्किल. मला माझे संवाद कौशल्य सुधारायचे आहे. आय कांट चेंज द पास्ट. आय कांट चेंज द पास्ट. मी भूतकाळ बदलू शकत नाही. भूतकाळ म्हणजे पास्ट. वी शूड रिस्पेक्ट एव्हरीवन्स ओपिनियन. वी शूड रिस्पेक्ट एव्हरीवन्स ओपिनियन. आपण प्रत्येकाच्या मताचा आदर केला पाहिजे. आय वॉजंट सॅटिस्फाईड विथ द रिझल्ट. आय वॉजंट सॅटिस्फाईड विथ द रिझल्ट. मी निकालावर समाधानी नव्हते किंवा नव्हतो. लेट्स मेक द बेस्ट यूज ऑफ अवर टाईम. लेट्स मेक द बेस्ट यूज ऑफ अवर टाईम. आपल्या वेळेचा सर्वोत्तम उपयोग करून घेऊया. आय एन्जॉय स्पेंडिंग टाईम विथ माय फॅमिली. आय एन्जॉय स्पेंडिंग टाईम विथ माय फॅमिली. मला माझ्या कुटुंबासोबत वेळ घालायला आवडतं. आय होप थिंग्स गेट बेटर सून. आय होप थिंग्स गेट बेटर सून. मला आशा आहे की लवकरच परिस्थितीशी सुधारेल. प्लीज डोंट जज मी विदाउट नोईंग द ट्रूथ. प्लीज डोंट जज मी विदाउट नोईंग द ट्रूथ. सत्य जाणून न घेता माझ्याबद्दल मत बनू नका. आय डोंट वॉन्ट टू रिपीट द सेम मिस्टेक. आय डोंट वॉन्ट टू रिपीट द सेम मिस्टेक. मला तीच चूक पुन्हा करायची नाही. यू हॅव इन्स्पायर्ड मी अ लॉट. यू हॅव इन्स्पायर्ड मी अ लॉट. तू मला खूप प्रेरणा दिली आहे. प्रेरणा म्हणजे इन्स्पायरिंग. आय नीड टू बी मोर कॉन्फिडंट. आय नीड टू बी मोर कॉन्फिडंट. मला अधिक आत्मविश्वासू व्हायचं आहे. आत्मविश्वास म्हणजे कॉन्फिडंट. सक्सेस कम विथ पेशन्स अँड हार्डवर्क. सक्सेस कम विथ पेशन्स अँड हार्डवर्क. संयम आणि मेहनतीमुळे यश मिळते. आय बिलीव्ह इन कंटिन्युअस लर्निंग. आय बिलीव्ह इन कंटिन्युअस लर्निंग. मी सतत शिकण्यावर विश्वास ठेवते किंवा ठेवतो. लेट्स फोकस ऑन व्हॉट रिअली मॅटर्स. लेट्स फोकस ऑन व्हॉट रिअली मॅटर्स. खरोखर महत्त्वाच्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करूया.